हाय फ्रेंड्स, फूड अँड सफर या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे। आजची रेसिपी आहे रवा ढोकळा। साधा, सोपा व झटपट होणारा रवा ढोकळा। चला तर मग पाहूयात कसा बनवायचा तो। ढोकळा बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे। त्यामध्ये चवीनुसार 2 चमचे मीठ घालत आहे। आंबट गोड चवीसाठी मी इथे बारीक चमच्याने 2 चमचे साखर घालत आहे। इथे मी 2 ओल्या मिरच्या बारीक कट करून टाकलेल्या आहेत। या तुम्हाला आवडत असल्यास आल्याचा तुकडाही घालू शकता। आपण इथे 2 चमचे लिंबू रस घातलेला आहे। इथे मी 1 ग्लास पाणी घेतलेले आहे, पण आपण ते थोडे थोडे करून घालायचे आहे। इथे मला 1 ग्लासभर पूर्ण पाणी लागलेले आहे। हे आपण एकाच डायरेक्शनमध्ये फिरवून एक 15-20 मिनिटांसाठी झाकून ठेवायचे। इकडे 15 मिनिटं होतोपर्यंत आपण इकडे कढई गरम करून घेऊयात। त्यासाठी इथे मी 2 ग्लास पाणी घालून त्यात एक स्टँड ठेवून झाकण लावून ठेवले आहे। इथे आता आपले 15 मिनिटं झालेली आहेत। त्यामध्ये आता मी 1 चमचा तेल घालून घेते। तेल घातल्यामुळे पीठ जरा सैलसर होते। इथे बॅटर थोडे घट्ट झाले आहे, म्हणून मी इथे थोडं पाणी घालत आहे आणि 1 चमचा इनो टाकत आहे। इनो तुम्ही प्लेन किंवा लेमन फ्लेवरमध्ये घेऊ शकता। इनोवर आपण 1 चमचा पाणी घालून ते व्यवस्थित फिरवून घ्यायचे। इनो लवकर ॲक्टिवेट होतो, त्यामुळे आपण ते वेळ न घालवता लगेच बेक करण्यास ठेवायचे आहे। मी इथे कुकरचा डबा घेतलेला आहे। डब्याला 1 चमचा तेल लावून आपण ग्रीसिंग करून घेऊया। रवा ढोकळा हा मुलांच्या स्मॉल टिफिनसाठी किंवा संध्याकाळच्या टी टाईमसाठी आपण करू शकतो। थोडासा तिखटपणा येण्यासाठी तुम्ही इथे लाल तिखट टाकू शकता, नाही टाकले तरी चालेल। इथे आपली आता कढई तापलेली आहे, आपण त्यात ठेवून घेऊया। मी इथे 15 मिनिटं ढोकळा बेक करून घेतलेला आहे। ढोकळा शिजलाय का नाही पाहण्यासाठी आपण इथे टूथपिक घालून बघूया। ढोकळा आपला छान शिजलेला आहे, तो आपण आता कट करून घेऊया। आता आपण त्याची फोडणी करून घेऊया। मी इथे तेल गरम करून घेतलेले आहे। 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा हिंग, थोडीशी कढीपत्त्याची पानं व 2-3 ओल्या मिरच्या टाकूयात। फोडणी आता आपण ढोकळ्यावर घालून घेऊयात। ढोकळ्याबरोबर तुम्ही चटणी किंवा सॉसही खाऊ शकता। आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा। चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।